नमस्कार प्रेक्षक हो, रोकठोक मध्ये आपलं स्वागत. आजचा विषय तुझं माझं जमेना. राज्यात सत्तेमध्ये असलेल्या शिवसेना आणि भाजपमध्ये अगदी सुरुवातीपासून, म्हणजे विरोधी पक्षनेता आधी शिवसेनेचा झाला, मग शिवसेना सरकारमध्ये आली, अगदी सुरुवातीपासून या सरकारमध्ये या दोन्ही पक्षांमध्ये कलगीतुरा रंगलेला आपण पाहतोय. आता शिवसेनेनं स्वबळावरती लढणार अशी घोषणा केलेली आहे. याच निमित्तानं आजच्या रोकठोकमध्ये आपण चर्चा करूया तुझं माझं जमेना आणि थेट या विषयावरती आज या दोन्ही पक्षाच्या आणि विरोधी पक्षांच्याही राजकीय नेत्यांचं या विषयावरचं मत घेऊयात. तुझं माझं जमेना. रोकटोकची थेट सुरुवात करूयात. माझ्याबरोबर आता स्टुडिओमध्ये भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि प्रवक्ते मधु चव्हाण आहेत. मधुभाऊ, स्वागत या चर्चेमध्ये आपलं रोकठोकमध्ये. माझ्याबरोबर सचिन सावंत आहेत, काँग्रेसचे प्रवक्ते, मुंबईतून कांदिवलीतून सचिन सावंत आपल्याबरोबर आहेत. सचिनजी, तुमचं या चर्चेमध्ये स्वागत. थोड्याच वेळात आपल्याबरोबर शिवसेनेचे प्रवक्ते आणि आमदार ॲडव्होकेट अनिल परब असतील, भारतीय जनता पक्षाचे खासदार संजय काकडे देखील असतील. मधुभाऊ, गेले 25 वर्षांहून अधिक काळ दोन्ही पक्ष सोबत आहेत. आता एकला चलो रेसा नारा दिलेला आहे. शिवसेना म्हणते की तुमचं हिंदुत्व काही खरं नाही, हिंदुत्वाच्याच मुद्द्यावरती ही युती झालेली होती. या युतीला कधी कळी, तुम्ही तीन पायाची शर्यत असंही म्हणाला होतात. इतक्या वर्षांची मैत्री जी आहे त्याच्यामध्ये कटुता येताना दिसते. आता शिवसेना म्हणते आम्ही सोबळावरती लढणार, काय भारतीय जनता पक्षाची अधिकृत प्रतिक्रिया याच्यावरती आहे? आमची अधिकृत प्रतिक्रिया अशी आहे की युती असती, म्हणजे पक्षाची प्रतिक्रिया सांगतोय मी, युती असती तर अधिक चांगलं झालं असतं. परंतु गेली 3.5 वर्ष ज्या पद्धतीने, म्हणजे सत्तेमध्ये सहभागी झाल्यानंतर काही महिन्याने त्यांनी असाच संकेत दिला आहे, म्हणजे सत्तेत राहूनसुद्धा जहरी टीका करणं, त्यांचं मुखपत्र असलेल्या सामनामधून टीका करणं, आमच्या नेत्यांची टिंगलटवाळी करणं, त्यांना कमी लेखणं, उपहासाने त्यांचा उल्लेख करणं, हे सगळं चालू होतं. परंतु भारतीय जनता पक्षाच्या नेत्याने आम्ही असं, आता आपण एकत्र काम करत आहोत, मंत्रिमंडळात एकत्र आहोत, केंद्रामध्ये एकत्र आहोत, आणि अशा वेळेला कारभाराच्या संबंधी, धोरणाच्या संबंधी, राज्य चालवताना निर्णय घेण्याच्या संबंधी काही मतभेद असू शकतात एखाद्या निर्णयाबद्दल, तर त्याची जाहीर वाच्यता न करता आपण अंतर्गत बोलावं. परंतु आता त्यांनी निर्णयच जर घेतला असेल, मंत्रिमंडळ, आम्हाला पूर्ण विश्वास आहे की 5 वर्ष सरकार चालेल, पण त्यांनी आता आगामी लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकांमध्ये जर स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतला असेल तर तो मुळात त्यांचा अधिकार आहे. ते एक स्वतंत्र राजकीय पक्ष आहेत, तर मग तो त्यांचा अधिकार आहे. जो निर्णय 3.5 वर्ष तेच बोलत आहेत ते, की भाजपची अधिकृत प्रतिक्रिया. हा, आपण शिवसेनेकडे जाऊयात. ॲडव्होकेट अनिल परब आणि संजय काकडे भाजपचे खासदार, हे दोघेही आता आपल्याबरोबर, यांचा संपर्क प्रस्थापित झालेला आहे. अनिल परब, शिवसेना प्रमुख असताना देखील शतप्रतिशत भाजप असा नारा भाजप देत होती, तेव्हा कटुता नव्हती, मात्र इतकी कटुता का आली? एकला चलो रे असा संकल्प तुम्ही केलेला आहे, पण याचा फटका कुठेतरी शिवसेनेलाही बसेल असं वाटत नाही का? शिवसेनेला याचा फटका बसण्याचं काही कारणच नाही. शिवसेना एक स्वतंत्र पक्ष आहे, या पक्षाची ध्येयधोरण आहेत स्वतःची, आणि प्रत्येक पक्षाला आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. ज्यावेळेला युती होती त्यावेळेला देखील माननीय स्वर्गीय प्रमोद जी महाजन यांनी एकला चलोरेची भूमिका घेतली होती आणि त्यांनी शतप्रतिशत भाजपची घोषणा केली होती. त्याच्यामुळे आम्हाला काही वाईट वाटलं नव्हतं त्यावेळेला. आता भारतीय जनता पक्षाला तसं काही वाईट वाटण्याचं कारण नाहीये, कारण शिवसेनेला स्वतःचा पक्ष वाढवण्याचा पूर्ण अधिकार आहे. आणि कालच्या राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये शिवसेनेने आपली भूमिका अतिशय स्पष्ट केली आहे की आम्हाला आमच्या पक्षाच्या स्वबळावरती महाराष्ट्राच्या विधानसभेवरती भगवा फडकवायचा आहे. याच्यात काही चुकलंय असं मला वाटत नाही. ही प्रत्येक पक्षाची भूमिका असते, ती भूमिका शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजींनी काल मांडली, त्याच्यामुळे त्याच्यावरती काही काहूर उठण्याचं काही कारण नाही. सत्तेमध्ये हे दोन पक्ष यांची निवडणूक पूर्वी युती नव्हती, ही निवडणुकीच्या नंतर झालेली युती आहे. त्याच्यामुळे दोन पक्षाचे स्वतंत्र विचार आहेत आणि दोन पक्ष आपापल्या पद्धतीने निर्णय घ्यायला मोकळे आहेत.
दोन्ही पक्षाच्या अधिकृत प्रतिक्रिया आपल्यापर्यंत आलेल्या आहेत प्रेक्षक हो. आपण संजय काकडेंच्याकडे जाऊयात. संजय काकडे साहेब, शिवसेनेची मनसे होईल अशी टीका तुम्ही केली आहे, पण शिवसेना नसली तुमच्याबरोबर तर काय होईल याचाही विचार केला आहे का? शिवसेना आमच्याबरोबर नसेल तर हा विचार आम्ही नक्कीच केलेला आहे. हा विचार आम्ही गेले 6 महिन्यापासून आमचा विचार चालू आहे की शिवसेना आमच्यावर नसेल तर काय होईल. आत्ताच माझे मित्र अनिल परब म्हटले की प्रत्येकाला आपापलं पक्ष वाढवायचं स्वतंत्र असतं आणि आमचं नुकसान काय होणार नाही आणि आम्ही काळजी का करतो आहे. अनिल परबांना मला असं सांगायचं आहे की आम्ही काळजी बिलकुल करत नाही आहे. आम्ही काळजी आमची नाही तर शिवसेनेची करतो आहे, कारण शिवसेनेएवढं मोठं नुकसान होईल. अनिल परबांनी जर मागे जाऊन पाहिलं विधानसभेच्या लोकसभेच्या निवडणुकांनंतरचे निकाल, हे विधानसभेमध्ये 18 लोकसभा मतदारसंघ निवडून आलेत शिवसेनेचे 18, त्या 18 पैकी 40 आमदार आमचे आहेत तिथे आणि शिवसेनेचे फक्त 18 आमदार आहेत तिथे. म्हणजे 22 मतदारसंघामध्ये 18 आमदार शिवसेनेचे आहेत फक्त. 18 मतदारसंघापैकी 30 आमदार शिवसेनेचे आहेत आणि 40 आमदार काँग्रेसचे आहेत भाजपचे आहेत. म्हणजे हा 18 मतदारसंघातला जिथं आमचे खासदार नाही आहेत तिथं आमचा आमदारांचा आकडा 40 आहे आणि प्रत्येक म्हणजे जिल्हा परिषदच्या निवडणुकांमध्ये सगळीकडं मेजर आम्ही निवडून आलेलो तिथं. त्यामुळं त्यांना फटका बसणार नाही किंवा त्यांना आम्हाला भीतीचं कारण काही नाही. आमचं असं म्हणणं आहे की शिवसेना गेले 25 वर्ष आमचा मित्रपक्ष आहे, त्यांचं नुकसान होऊ नये ह्या हेतूने आम्ही काळजी करतो आहे. आम्हाला काळजी करायचं काहीच कारण नाही. उलटं आमचे 22 आमदार खासदार जिथं आहेत तिथं जर शिवसेनेने नीट पाहिलं तर त्यांचे फक्त 18 आमदार आहेत आणि आमचे 88 आमदार आहेत 78. म्हणजे इतकी मोठी तफावत आहे. जिल्हा परिषदला पण इतकी मोठी तफावत झालेली आहे. महानगरपालिका जरी नाशिकला आमदार त्यांचा असेल महानगरपालिका आमच्याकडे आहे, चिंचवडला त्यांचा आमदार असेल तरी खासदार असेल तरी पिंपरी चिंचवड महानगरपालिका आमची आहे. नीट अभ्यास केला माननीय उद्धव साहेब ठाकरेंनी तर आणि परबांनी तर परब स्वतःच सल्ला दिले साहेबांना की ही युती तोडायला नको आणि ही युती तोडण्याने शिवसेनेला खूप मोठं नुकसान होईल हे त्यांनी अभ्यास करून निरीक्षण करून पाहावे आणि मग माझ्याशी चर्चा करावी. खरं अंदाजांकरता तुम्ही प्रसिद्ध आहात काकडे साहेब, काही अंदाज बरोबर येतात काही चुकत आहेत, मात्र पुढं आणखी काय होईल ते तुमच्याकडून जाणून घ्यायला आवडेल. अनिल परब साहेब हो नाही काकडेच्या नाही पण का जी बोला अनिल परब प्रतिक्रियेवरती माझी प्रतिक्रिया असे आहे की काकडेंनी याच्यापूर्वी फार अंदाज पाठव गुजरातमध्ये केले होते. गुजरातमध्ये त्यांना भविष्य सांगण्यासाठी पक्षाने पाठवलं होतं, ते त्यांचं भविष्य फार फोल ठरलेलं आहे. आणि आता ते जे काय गणित दाखवत आहेत मला की लोकसभेला किती खासदार होते आमदार किती आहेत, गुजरातमध्ये त्यांच्या 100% सीट लोकसभेला आल्या होत्या. जर तो जर निकष लावला तर मग विधानसभेला 100% खाली का गेलेत तुम्ही? हे निकष असे लागत नाही काकडे साहेब. आपला राजकीय अभ्यास काय मला माहित नाही. एक तर पहिली गोष्ट भारतीय जनता पक्षाची ध्येय धोरणं तुम्हाला माहिती आहेत की नाही याच्यावर माझी शंका आहे, कारण आपण अपक्ष खासदार आहोत. आपण काय भारतीय जनता पक्षाचे खासदार नाहीत. मधु चव्हाण बोलले तर मी समजू शकतो, हार्डकोर कार्यकर्ता आहे, आयुष्यभर भारतीय जनता पक्षासाठी झटलेला आहे. आपलं भारतीय जनता पक्षाचा अभ्यास किती आहे याच्या बाबतीमध्ये आपण आम्हाला सल्ला देणं, शिवसेनेची मनसे होणं, आपण काय राजकीय तज्ज्ञ नाहीत. आपण धन बांधण्यात तज्ज्ञ आहात, आपण आपल्या धंद्यात तज्ज्ञ आहात. तिथे का लागला तर आमचा सल्ला घेऊ आणि तसाच जर सल्ला द्यायचा असेल तर आपले मित्र गिरीश बापट आपला नेहमी सल्ला घेतात त्यांना द्या. अनिल परबला आपल्या सल्ल्याची गरज नाही. त्याचं कारण असे गणित आम्हाला पण कळत आहेत. तुमची पण 2 होते एकेकाळी, 2 तुम्ही 350 अनिल परब साहेब अंदाज चुकतील यावेळेला असं वाटतं का तुम्हाला? 2 होते असं कुठली निवडणूक मागच्या निवडणुकीच्या अहो काकडेंच्या अंदाजांच्या बाबतीत सगळे शासक आहेत. त्यांचा पक्ष तर काही त्यांचं मान्य करतोय का अंदाज? त्यांच्या पक्षाने त्या गुजरातमध्ये ज्या वेळेला सांगितलं की काकडेंनी की मोदी हरणार आहेत म्हणून बीजेपी हरणार आहे म्हणून पक्षाने झटकून टाकलं ना. पक्षाने सांगितलं हे आमचं नाही आहे, हे काकडेंचं मत आहे. काकडेंचं अधिकृत भारतीय जनता पक्षाचं मत हे मी मान्य करत नाही.
कारण काकडे भारतीय जनता पक्षाचे अधिकृत खासदार नाही, ते अपक्ष खासदार आहेत. त्याच्यामुळे भारतीय सचिन सावंत मला तुमच्याकडे यायचंय, पण तत्पूर्वी अनिल परबजी थोडा वेळ कमी आपल्याकडे, मला तुमच्याकडे यायचंय सचिन सावंत, पण तत्पूर्वी पुन्हा एकदा मी संजय काकडेंकडे जातो. काकडे साहेब, तुमचा अंदाज जो आहे तो चुकेल या वेळेला असं परबांचं म्हणणं आहे. नाही, माझ्या माहितीप्रमाणे अनिल परब साहेबांनी माझी अर्धवट मुलाखत ऐकली गुजरातच्या बाबतीत. मी गुजरातच्या बाबतीत असं म्हणत होते की माननीय नरेंद्र मोदींचा करिश्मा चालला तर गुजरातमध्ये मेजॉरिटीला, आपल्या चॅनललाही तेच दाखवलं होतं, ते मी फक्त आठवण करून देतो. आणि अंदाज चुकला नाहीच माझा गुजरातला की माननीय नरेंद्र मोदींचा करिश्मा चालला आणि परब साहेब 22 वर्षांनंतर पण सत्ता येतील असं भारतातलं पहिलं राज्य आहे. भारतीय जनता पक्षाचं मत नाही, हरकत नाही. आपल्या आपल्या विषयाला धरून आपण थोडंसं पुढे जाऊयात. तुझं माझं जमेन आजचा हा विषय आहे. भाजपचे सहयोगी खासदार आणि शिवसेनेचे नेते यांच्यातला सुसंवाद हा आपण पाहिला तर आपल्या कार्यक्रमाच्या शीर्षकाकडे मला पुन्हा यायचंय. तुझं माझं जमेन आहे. सचिन सावंत, आत्ताच्या या सगळ्या परिस्थितीमध्ये विरोधी पक्ष म्हणून काँग्रेस या सगळ्या राज्यातल्या परिस्थितीकडे कसं बघतोय? कारण शिवसेनेची प्रवक्त्यांची अधिकृत प्रतिक्रिया अशी आहे की ते म्हणाले की सरकार अस्थिर होऊ नये, महाराष्ट्र अस्थिर होऊ नये म्हणून आम्ही सरकारमध्ये आहोत. नाही, कसं आहे की ही शिवसेनेचं जे काही आता वल्गना झालेले आहेत की आम्ही सत्तेवर लात मारू, सत्ता सोडू, मला असं वाटतं की त्याचं शतक पूर्ण होऊन गेलेलं आहे. आता त्याचा विक्रम झालेला आहे, त्यामुळे कितपत त्याचं सिरियसली घ्यावं हा प्रश्न त्या ठिकाणी निश्चित आहे. मला एक लक्षात घेतली पाहिजे की ज्या वेळेला हे सत्तेमध्ये गेले शिवसेना, त्याच्या आदल्या दिवशी मी पत्रकार परिषद घेतली होती आणि तेव्हा त्यांना सांगितलं होतं, म्हणजे या पत्रकारांना सांगितलं होतं की आजच्या दिवशी एक गोष्ट निश्चित सांगता येईल की शिवसेनेचे सगळे नेते जेव्हा सत्तेवर जातील ते खाली मान घालून जाणार आहेत. आणि एकंदरच ह्या संपूर्ण जे काही सत्तेचं गणित आहे ते फक्त सत्ता स्थापन आणि सत्तेच्या गणितामध्ये आहे. त्याच्यामध्ये विकासाचा विषय नाही, कुठल्याही तरीचं महाराष्ट्राचं एक चित्र नाही की ज्याच्यामध्ये लोकसेवा आहे, जनसेवा आहे. त्यामुळे हे 3.5 वर्ष आपण पाहिलं तर तुम्ही एक लक्षात घेतलं पाहिजे की शिवसेना एवढ्या म्हणजे कागदावरती सामन्यामधनं जेवढ्या ज्या तऱ्हेनं डरकाळ्या फोडते ते नरेंद्र मोदींच्या समोर फोडत नाही. म्हणजे आजच्या परिस्थितीमध्ये तुम्ही जर पाहिलं, काही दिवसांपूर्वीच NDA ची मीटिंग झाली होती, उद्धव ठाकरे तिकडे गेले आणि त्यांनी त्या ठिकाणी जाहीर करून टाकलं होतं की नरेंद्र मोदीच हे नेते असणार आहेत NDA चे. आता अचानकपणे बदललं, कल्याण डोंबिवलीमध्ये काय झालं हे आपण त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. पण सचिन सावंत, महाराष्ट्रामध्ये जी अशी आघाडी युतीची सरकार आहे त्यांच्यामध्ये दोन पक्षातले कुरुबुर सतत आपल्याला पाहायला मिळते. तुमचं सरकार होतं त्यावेळेलाही राष्ट्रवादी डोळीजवळच होती. तुम्हाला एकच गोष्ट सांगतो, नाही, विषय असा आहे की त्यावेळेला काही मूलभूत आम्ही एकत्र त्या ठिकाणी संकल्पनेवर आलो होतो, अशा तऱ्हेचं जे काही चित्र उभं केलं होतं तसं तर नव्हतं. ह्या सरकार 3.5 वर्षामध्ये जनक्षोभाला जे त्या ठिकाणी बळी पडत चाललेला आहे, जन आक्रोश जो वाढत चाललेला आहे, त्याच्यामध्ये दोघेही त्या ठिकाणी कारणीभूत आहेत, दोघेही पापी आहेत. याचं कारण असं की शिवसेनेला जर कॅबिनेटमध्ये कधी विरोध करताना तुम्ही पाहिलं का, महाराष्ट्रामध्ये अनेक घटना घडल्या, 250 रुपयावरती डाळ गेली त्याच्यावरती कधी ते बोललेले नाहीत, अनेक कॅबिनेट निर्णय झाले जे मागे नंतर घ्यावे लागले त्याच्याबद्दल कधी बोललेले नाहीत, भ्रष्टाचाराचे अनेक निर्णय त्या ठिकाणी प्रकरणं उघडकीस आली त्याच्याबद्दल त्या ठिकाणी पाठराखण केली भाजपची, त्यामुळे एक पुस्तक काढलं भ्रष्टाचाराच्या वरती, ते देखील नंतर आमचं नाही आहे असं सांगावं लागलं. आणि अनेक वेळा विधान परिषदेची आताची निवडणूक असेल लगेच पाठिंबा देतात, त्यामुळे ही सौदेबाजी जेव्हा होते त्यावेळेला मला आठवतं आघाडीच्या काळामध्ये असे अनेक कार्यक्रम केले होते काँग्रेस राष्ट्रवादीच्या संदर्भामधले. त्यामुळे साधारणपणे महाराष्ट्र अस्थिर होऊ नये आणि ज्या काही शक्ती आहेत त्या शक्तींनी याचा फायदा घेऊ नये, विघातक शक्तींनी, अशी शिवसेनेची जी प्रतिक्रिया होती त्याच्या संदर्भामध्ये मी आपल्याला विचारत होतो की असं काय पुण्य मधु चव्हाण काँग्रेसने केलं की त्यांना लोकांनी सत्तेपासून दूर केलं, काय वाटतं तुम्हाला त्याबद्दल मला तुमच्याकडनं जाणून घ्यायचं. आणि दुसरं एक सगळ्यात महत्त्वाचं असं की कुठंतरी या घोषणेनंतर राजकीय घडामोडींना वेगळ्या पद्धतीनं राज्यामध्ये वेग येईल का? तुमच्याकडं कुणी संपर्कात वगैरे असं काही आहे का? मला असं वाटतं की अशा तऱ्हेनं मुळात आधी सचिन सावंत आणि शिवसेना BJP च्या युतीच्या आणि सरकारची काळजी करू नये. कुठल्या ध्येय धोरणाने ते जवळ आले नव्हते. माझे मित्र अनिल परब यांना आठवत असेल की 1999 साली ज्यावेळेला आमची सत्ता गेली आणि त्यावेळेला NCP आणखीन काँग्रेस हे सत्तेवर आले, माझ्या आठवणीप्रमाणे मी बरोबर सांगतो आहे की भुजबळ यांनी पुढाकार घेतला होता की आता
शिवसेनेला पुन्हा सतत आमदारांचीच कमतरता होते दोन्ही मिळून. त्यावेळेला आमच्याही दोन्ही दोघांच्याही चुका झाल्या होत्या 99 साली युतीची शासन केल्यानंतर. त्यामुळे फायमोर ध्येयाने प्रेरित होऊन महाराष्ट्राच्या भल्यासाठी एकत्र आले आहेत असं असतं तर हातात घड्याळ त्यांनी त्या ठिकाणी वेगळं बांधलं नसतं. आलं लक्षात ना, मुद्दा तो नाही आहे. मुद्दा असा आहे, मला राजकीय घडामोडी काय घडत येईल असं वाटत नाही. त्याचं कारण ही लोकशाही आहे, शिवसेनेला पूर्णतः वाढण्याचा अधिकार आहे. माझे मित्र अनिल परब यांनी अतिशय चांगलं ऐका ऐका साहेब ऐका, अनिल परब यांनी बरोबर उल्लेख केला की सध्या बाळासाहेब ठाकरे जिवंत असताना आणि त्यावेळेला पांडुरंग फुंडकरजी अध्यक्ष होते BJP चे, त्यामुळे त्या ठिकाणी 100% भाजपा हा त्या ठिकाणी नारा दिला होता. कुठेही कटुता आली नव्हती आणि आता एक स्वतंत्र राजकीय पक्ष म्हणून शिवसेनेला स्वतःची ताकद वाढवण्याचा नक्की अधिकार आहे. परंतु मला पूर्ण विश्वास आहे की हे काँग्रेस आणि NCPचं त्या ठिकाणी सत्तेचं आणि राजकीय पाप ज्यांनी महाराष्ट्राची वाट लावून टाकली गेली, खडखडाट करून टाकलेला होता. आणि आता माझे मित्र सचिन सावंत बोलतात की सर्वत्र अगदी असंतोषाचा डोम उसळतो आहे. हीच वाक्य महानगरपालिकेच्या निवडणुकीत, ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत, जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत, पंचायती समितीच्या निवडणुकीत काँग्रेस आणि NCP वापरत होतं. पण आतासुद्धा त्या ठिकाणी आदरणीय शरद पवार यांच्या गावामध्ये गोविंद बागमध्ये मालेगावला त्या ठिकाणी, म्हणून मला काय वाटतं की होणार नाही. शिवसेनेचं नेतृत्व की जे बाळासाहेबांनी त्या ठिकाणी रुजवलंय वाढवलंय त्या ठिकाणी, ते अपरिपक्व निर्णय घेईल काँग्रेसला आणि NCPला सत्तेवर येण्यासाठी असं मला वाटत नाही. संजय काकडे, या सगळ्यानंतर आता वेगवेगळ्या भाजपाने घातल्या तरी शिवसेना बरोबर राहणार आहे, सत्ता सोडणार नाही, सत्ता सोडत नाही. ठीक, सचिन सावंत. संजय काकडे, मला अनिल परबांकडे जायचं पण तत्पूर्वी मी तुमच्याकडे येतो. महाराष्ट्रामधल्या अनेक राजकीय घडामोडींचे तुम्ही साक्षीदार असता, अख्खाच्या अख्खा गट इकडून तिकडं नेण्यामध्ये तुम्ही माहीर आहात. आत्ता सध्या काय चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये तुम्हाला ऐकायला येते का? कारण राज्यसभेमध्ये तुम्ही असता, दिल्लीला असता, काय या सगळ्या निर्णयानंतर या दोन्ही पक्षांमध्ये काय सध्या चर्चा आहे, काय आपल्याला अंदाज वर्तवते? आता मी आपल्याला एवढं सांगू इच्छितो की जेव्हाही दोन पक्ष सत्ता स्थापन करतात, जसं मागं काँग्रेस NCPने सत्ता स्थापन केली, आपल्याला आठवत असेल की 2004 काँग्रेसचे राष्ट्रवादीचे 3 आमदार जास्त होते, तरीसुद्धा राष्ट्रवादीला मुख्यमंत्रीपद मिळालं नाही. इतकी भांडणं झाली, 1 महिन्यानंतर सत्ता स्थापन झाली, पण काँग्रेसने इतकी दाबलं होतं राष्ट्रवादीला आणि राष्ट्रवादीने ॲक्सेप्ट केलं. दिल्ली पुढं दिल्लीची सत्ता ज्याच्याकडे असती तिथं झुकावंच लागतं नाही म्हटलं तरी. आणि राष्ट्रवादी एवढी झुकली होती, मी स्वतः साक्षीला आहे. 1 महिना आपल्यालाही माहिती आहे, 1 महिना लेट सरकार स्थापन झालं, मुख्यमंत्री 1 महिन्यानंतर झाले. काँग्रेसपेक्षा जास्त आमदार असतानासुद्धा राष्ट्रवादी झुकावं लागतं, हे राष्ट्रवादी दिशाभूल करते शिवसेनेची. मला एवढंच सांगायचं की वाद हे दोन होतच असतात, दोन बायका एका घरात असते तर वाद होतात. हे तर दोन पक्ष आहेत सत्तेत आलेत तेवढ्यापुरता वाद होत असतो. आणि मला एवढी खात्री आहे की शिवसेना आत्ता सत्तेच्या बाहेर जाणार नाही. महाराष्ट्राच्या जनतेने दोन्ही पक्षांना एकत्र येऊन सत्ता स्थापनेसाठी निवडून दिलेलं आहे. महाराष्ट्राच्या जनतेचा अपमान होऊन देणार नाहीत माननीय उद्धवसाहेब ठाकरे. आणि नंतर जसं आता जाहीर केलेलं आहे की आम्ही काय राज्याच्या सत्तेतून बाहेर वाढवायची, पण या सगळ्यामध्ये एक तुम्हाला असं वाटतं का कुठंतरी की काही लोक या निर्णयामुळं शिवसेनेमधले नाराज होतील, काय वाटतं? मला वाटतंय काही जागी काही लोक मनातून नाराज होतील, बोलून दाखवणार नाहीत. बरेचसे खासदार नाराज होतील, बरेचसे आमदार नाराज होतील, कारण प्रत्येकाला युती हवी आहे. काँग्रेस आपलं शिवसेनेच्या बऱ्याचशा खासदारांना युती हवी आहे. ठीक, आपण अनिल परब यांच्याकडे जाऊयात. परब साहेब नाराज नक्कीच होतील. जी परब साहेब, कुठंतरी या सगळ्या निर्णयाच्या पाठीमाग नेमकी भूमिका काय आहे? कारण आता करोडो शिवसैनिक तुम्हाला ऐकत असतील. शिवसेने हे बघा, शिवसेनेचे पक्षप्रमुख निर्णय घेतात किंवा शिवसेनेचा नेता ज्या वेळेला प्रमुख नेता ज्या निर्णय घेतो ते विचारांती निर्णय असतात. कुठलेही निर्णय असे एका दिवसात किंवा एका मिनिटात असे होत नाहीत. ज्या वेळेला स्वतंत्र लढण्याची घोषणा शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी कार्यकारिणीत केली, तुम्हाला असं वाटतं का केली असेल?
आणि शिवसेनेमध्ये नाराजी आहे की हे काठावरती बसून काकडेंना कसं कळलं? काकडे ठरवणार का शिवसेनेमध्ये नाराजी आहे की नाही आहे? हे सगळे संभ्रम करण्याचे प्रकार आहेत. ज्या वेळेला शिवसेनेचे खासदार, ज्या वेळेला शिवसेनेचे आमदार हे सगळेच्या सगळे एकमताने ज्या वेळेला उद्धव साहेबांच्या निर्णयाला समर्थन देतात, याचा अर्थ असा आहे की पक्षाच्या प्रमुखाचा निर्णय हा 100% मान्य झालेला आहे. आणि शिवसेना हा सैनिकी पक्ष आहे. मी नेहमी सांगतो की पक्षाच्या नेतृत्वाने घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी येत्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातल्या लोकसभेच्या जागा खूप महत्वाच्या असतील. भाजपला महाराष्ट्रातल्या लोकसभेच्या जागा फार महत्वाच्या असतील. मतविभागणी झाली तर फटका बसेल. त्या सगळ्याचं राजकारण, त्या सगळ्याच्या दबावाचं राजकारण शिवसेना आता वापरते का? म्हणूनच शिवसेनेचा लोकसभेतला स्टेक, शिवसेना एक एनडीएचा एक भाग आहे. शिवसेनेचे 18 खासदार आहेत. शिवसेनेचा काय पंतप्रधान होणार नाही हे शिवसेनेला देखील माहिती आहे. परंतु शिवसेनेसारखे जे असंख्य जे काय प्रादेशिक पक्ष आहेत यांच्या टेकूवरती तो तंबू उभा आहे. ज्यावेळेला हे सगळे तंबूचे बांबू जाईल त्यावेळेला भारतीय जनता पक्षाचा तंबू टिकेल की नाही पक्षाने घ्यायची, शिवसेनेला नाही घ्यायची आहे. खरं एक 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 शेवटची प्रतिक्रिया सचिन सावंत. आणि त्याच्यामुळे आम्ही काळजी करत नाही लोकसभेला काय होणार, लोकसभा आम्ही लढणार. लक्षात आला सचिन सावंत कसं आहे अजित जी शिवसेना म्हणजे दुटप्पीपणाचा कळस झालाय. म्हणजे सामान्य शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना तुम्ही जर विचारलं तर प्रचंड मोठी नाराजी त्याच्यात दिसते की बाळासाहेब ठाकरेंच्या नंतरची शिवसेना आणि बाळासाहेब ठाकरे असतानाची शिवसेनेमध्ये फरक आहे. तुम्ही एक लक्षात घ्या की ज्या तऱ्हेनं कॅबिनेटमध्ये कुठल्याही तऱ्हेचा विरोध केला जात नाही, परंतु सामन्याच्या पेपरमधनं आणि नंतर ढोल वाजवण्याची आता केली जातात, लोकांना काही कळत नाही का? दुसरीकडे भाजपातर्फे भ्रष्टाचाराचे आरोप केले जात आहेत. म्हणजे तुम्हाला महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या वेळेला साहेब कशा तऱ्हेनं त्या ठिकाणी काळा धन काय दुनियाभरचे आरोप झाले, त्या ईडीमध्ये जाण्याची चौकशी झाली, किरीट सोमय्या बोलत होते, परंतु तरी देखील शिवसेना सत्ता काही सोडत नाही. त्यामुळे ही जी काही कुचंबणा चाललेली आहे शिवसेनेच्या कार्यकर्त्याची लोकांना दिसते आणि या दोन्ही पक्षांना धडा शिकवणार आहे. कारण दोन्ही पक्ष या सत्तेमध्ये अनिल परब साहेब या आरोपांना काय उत्तर आहे? आणि दुसरीकडे या कुठल्याही केंद्राच्या एक काकडे बघाशी म्हणाले दिल्ली ज्याच्या ताब्यात असते तो सगळ्यांना झुकवतो, शिवसेना याच्यासमोर झुकत नाही. हाही एक मुद्दा आहे. दोन्ही मुद्द्यांचं उत्तर गिरीश बापट जे म्हणाले ते सत्य होणार आहे. अशी शिवसेना नेहमी शिवसेना हा पक्ष हा काय सत्तेसाठी जन्माला आलेला पक्ष नाही. हा सामाजिक काम करण्यासाठी आलेला पक्ष आहे. त्याच्यामुळे आम्हाला दिल्ली द्याच्यापूर्वी आम्ही काँग्रेसशी लढलोय ना. काँग्रेसची तर आयुष्यभर सत्ता काँग्रेसची केंद्रात होती. आम्ही कधी केंद्रातल्या सरकारला किंवा केंद्र सरकारमध्ये आम्हाला कोण झुकवतो अशी काळजी करून शिवसैनिक कधी काम करत नाही. शिवसैनिक हा लढणारा शिवसैनिक घाबरत नाही. केंद्र सरकार आम्ही तुम्हाला तुम्हाला परत सांगतोय, सत्तेत राहून लोकांचे प्रश्न सोडवण्याचं काम केलं ना. जर कर्जमाफीवरती उद्धव ठाकरेंनी दूरचा निशाणा साधून हा बाण मारलाय का? आंदोलन केलं का? दूरचा निशाणा साधून हा बाण मारलाय का? सचिन सावंत एक मिनिट. दूरचा निशाणा साधून हा बाण मारलाय का? लक्ष 2019 आहे का? उद्धव साहेबांनी आपली भूमिका अतिशय स्पष्ट केलेली आहे. शिवसैनिकांमध्ये चैतन्य निर्माण केलेलं आहे आणि त्या चैतन्याच्या जोरावरती 2019 लोकसभा आणि विधानसभा निवडणुका शिवसेना स्वबळावर लढणार आहे. त्याच्या तयारीची सुरुवात कालपासून झालेली आहे. आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार. कार्यक्रमात आपण रोकठोक मध्ये इथे थांबतोय. पण एक तर या ठिकाणी स्पष्ट झालेलं आहे ते म्हणजे तुझं माझं जमेना हे चित्र सरकार आघाडीचं असो की युतीचं महाराष्ट्राच्या जनतेला पाहायला मिळते. उद्धव ठाकरेंनी घेतलेल्या या निर्णयाचे, इतक्या लवकर घेतलेल्या या निर्णयाचे नेमके काय परिणाम होतात हे येत्या काळामध्ये आपल्याला स्पष्टपणे दिसणार आहे. पण 2019 निवडणूक डोळ्यासमोर ठेवून हा निर्णय घेतला गेलाय हे अगदी स्पष्ट आहे. रोकटोकमध्ये आपण सर्व सहभागी झालात. पुन्हा एकदा आभार. ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा झी 24 तास. रहा एक पाऊल पुढे.
झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.